आणि हा पाईप ऑर्गन 1863 साली इंग्लंडहून आणण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी बसवण्यात आलेला आहे. आणि याचं वैशिष्ट्य असं की भारतात 5 ठिकाणी हा आहे, त्यापैकी पुण्यामध्ये हा एक आहे. मित्रांनो, आज जे तुम्ही म्युझिकल इन्स्ट्रुमेंट बघताय, या इन्स्ट्रुमेंटचं नाव आहे पाईप ऑर्गन. जवळपास 160 आणि त्याच्याहून अधिक वर्ष झाले हे पाईप ऑर्गन याच ठिकाणी अस्तित्वात आहे. सध्या आपण सेंट मेरी चर्चमध्ये आहोत आणि याच ठिकाणी हे पाईप ऑर्गन आपल्याला बघायला मिळेल. इथे वरती बघायला गेलं तर या ठिकाणाहून आपल्याला आवाजाचे जे कंपन आहेत ती जाणवतात आणि यातूनच आवाज हा सगळीकडेच पसरतो. असा प्रश्न पडला असेल की हा विशेष काय, तर हा पाईप ऑर्गन फक्त हातांनीच वाजवला जात नाही तर हा ऑर्गन पायाने देखील वाजवला जातो, त्यामुळे या वाजवण्याची टेक्निक्स देखील वेगळ्या आहेत आणि याबद्दलची अधिक अशी माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. माझं नाव शमुएल होळ. मी सेंट मेरी चर्चचा व्यवस्थापक म्हणून गेली अनेक वर्ष या ठिकाणी काम करत आहे. आणि या सेंट मेरी चर्चचं वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणचा पाईप ऑर्गन. आणि हा पाईप ऑर्गन 1863 साली इंग्लंडहून आणण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी बसवण्यात आलेला आहे. वॉकर कंपनीचा हा पाईप ऑर्गन अजूनही चांगल्या स्थितीत कार्यरत आहे आणि दर रविवारच्या उपासनेमध्ये हा वाजविला जातो. आणि याची वैशिष्ट्य असं आहे की पाईपद्वारे ह्याचे सूर बाहेर येतात आणि घुमतात आणि हे दगडी चर्च असल्यामुळं त्यामध्ये तो आवाज अतिशय घुमला जातो आणि भक्तीमध्ये त्याचा आणखीनच उपयोग होतो. आणि याचं वैशिष्ट्य असं की भारतात 5 ठिकाणी हा आहे, बँगलोर, त्याचप्रमाणे मद्रास, कलकत्ता, मैसूर, आणखीन अशा 4-5 ठिकाणी, त्यापैकी पुण्यामध्ये हा एक आहे. आणि ह्या पाईप ऑर्गनचं वैशिष्ट्य असं की डबल भात्याचा हा पाईप ऑर्गन आहे आणि पायांनी आणि दोन हातांनी असा हा वाजवला जातो. आणि ह्याचं वैशिष्ट्य असं म्हणजे की ज्यावेळेस उपासना चालू असते, गाणं चालू असतं, तो जो वाजवला जातो तो ते अतिशय वातावरण भारावून जातं असं या पाईप ऑर्गनचं वैशिष्ट्य आहे. आणि लग्नामध्ये दर रविवारच्या उपासनेमध्ये आणि वेगवेगळ्या विधीमध्ये याचा उपयोग केला जातो. आणि हा मध्यंतीच्या काळामध्ये खराब झाला होता, बिघडला होता, परंतु इंग्लंडवरून काही तज्ज्ञ मंडळी या ठिकाणी खास चर्चतर्फे बोलवण्यात आली आणि त्यांच्या करवी हा पुन्हा रिपेअर करून घेऊन आज चांगल्या सुस्थितीमध्ये आहे आणि दरवर्षी त्याचा मेंटेनन्स त्यांच्यातर्फे केला जातो. मित्रांनो, भारतीय संस्कृतीमध्ये किंवा ब्रिटिश संस्कृतीमध्ये अनेक असे म्युझिकल इन्स्ट्रुमेंट आहेत, पण आज आपण ब्रिटिशकालीन पाईप ऑर्गन याबद्दल विशेष माहिती जाणून घेतली. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. पाहत रहा डिजिटल प्रभात.